नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या पूर्वीच्या फर्स्ट व्हिडिओमध्ये आपण स्ट्रेस स्ट्रेन त्याच्याबद्दल व्याख्या, इलास्टिसिटी म्हणजे काय, प्लॅस्टिसिटी म्हणजे काय, आणि स्ट्रेस आणि स्ट्रेनवरचे आपण उदाहरणं बघितले होते, जे की नेहमीच्या पुस्तकामध्ये सोडून दिलेले आहेत. त्याच्याबद्दलच आपण काय केलं होतं, डिस्कशन केलं होतं. आज आपण याच्या स्ट्रेस स्ट्रेनमधला पुढचे पॉईंट बघूया. तर पूर्वी बघितलं तर आपण इलास्टिसिटी म्हणजे काय, स्ट्रेस स्ट्रेन म्हणजे काय, तरी एकदा रिव्ह्यू घेऊ आपण. इलास्टिसिटी आणि इलास्टिक लिमिट, व्हेन अ एक्स्टर्नल फोर्स ॲक्ट्स ऑन बॉडी द बॉडी टेंड्स टू अंडर गो सम डिफॉर्मेशन. एखाद्या बॉडीवर जर एक्स्टर्नल फोर्स कार्य करीत असेल, बल कार्य करीत असेल, तर त्या बॉडीमध्ये काय होतं, डिफॉर्मेशन होतं, निर्माण होतं. जर आपण हा एक्स्टर्नल फोर्स किंवा हे बल जर काढून घेतलं तर बॉडी आपली काय होती, पूर्वीच्या शेप आणि आकारामध्ये येते. तर बॉडीच्या या गुणधर्माला आपण काय म्हणतो, इलास्टिक बॉडी. जसं आपण रबरला जर प्रेस केलं तर ते दाबल्या जातं, आणि परत प्रेशर आपण काढून घेतलं तर तो काय होतो, बॉल आपल्या पूर्ववत स्थिती होतो. म्हणजे या गुणधर्माला काय म्हणायचं, बॉडी इलास्टिक आहे. तर दिस प्रॉपर्टी बाय व्हर्च्यू ऑफ विच मटेरियल्स रिटर्न बॅक टू ओरिजिनल शेप, म्हणजे पदार्थाच्या या गुणधर्माला काय म्हणायचं, इलास्टिसिटी. जेव्हा आपण एखादा फोर्स त्याच्यावर अप्लाय करतो तर बॉडी आपला शेप आणि साईज बदलते, आणि तो जर परत फोर्स काढून घेतला तर तो बॉडी काय करते, आपल्या मूळ आकारामध्ये येते. तर पदार्थाच्या या गुणधर्माला काय म्हणतात आपण, इलास्टिसिटी. आता आपण स्ट्रेस स्ट्रेन बघितलं होतं. स्ट्रेस म्हणजे फोर्स भागिले एरिया बघितलं होतं. ज्यावेळेस एखाद्या बॉडीला आपण फोर्स ऍक्ट होतो तर त्या बॉडीमध्ये काय होतं, इंटरनल एक रेझिस्टन्स निर्माण होतो. तो काय करतो, रेझिस्टन्स आपल्या फोर्सला काय करायचं, करतो अपोजिट करण्याचा प्रयत्न करतो. तो इंटरनल फोर्सला काय म्हणतो आपण, स्ट्रेस. तर स्ट्रेसचं डेफिनेशन व्याख्या होती की स्ट्रेस इक्वल टू काय होतं, फोर्स भागिले एरिया, म्हणजे आपल्या केलेला फोर्स भागिले क्रॉस सेक्शनल एरिया. तसंच आपण स्ट्रेन सुद्धा बघितलं होतं. स्ट्रेन म्हणजे होतं, एखाद्या बॉडीला फोर्स अप्लाय केला तर त्याच्यामध्ये काय होतं, स्ट्रेस निर्माण होतो. स्ट्रेस निर्माण केला तर बॉडी काय होते, आपला मूळ आकार बदलते किंवा त्याच्यामध्ये आकारामध्ये बदल होतो, लांबीमध्ये बदल होतो. तर लांबीच्या या बदलाला जर आपण मूळ लांबीशी जर गुणोत्तर घेतलं तर ते त्याला काय म्हणतात आपण, स्ट्रेन. तर स्ट्रेस आणि स्ट्रेन याच्यामध्ये एक कॉन्स्टंट असतो. स्ट्रेस आणि स्ट्रेन याचा जर आपण तुलना केली तर एक हुक्स लॉ आपल्याला भेटतो. हुक्स लॉ आणि याच्यामध्ये स्ट्रेस आणि स्ट्रेनचा अभ्यास करून त्यांचं एक डेफिनेशन तयार केली. तर स्ट्रेस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्ट्रेन इन इलास्टिक रेंज. जर बॉडी इलास्टिक असेल तर स्ट्रेस हे डायरेक्टली प्रोपोर्शनल टू काय असतं, स्ट्रेन असतं. थोडक्यात जर काय, स्ट्रेस वाढला तर तुमचा काय होईल, स्ट्रेनसुद्धा वाढेल. स्ट्रेस वाढला म्हणजे काय, फोर्स वाढला तर तुमचा स्ट्रेस वाढेल, स्ट्रेस वाढला तर तुमचा काय वाढेल, स्ट्रेन वाढेल. तर स्ट्रेस आणि स्ट्रेस स्ट्रेन यांचा जो गुणधर्म असतो, त्या स्ट्रेस आणि स्ट्रेनचं जर आपण गुणोत्तर काढलं तर आपल्याला एक काय करतो, कॉन्स्टंट भेटतो. तर त्या कॉन्स्टंटला काय म्हणायचं आपण, मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी, किंवा दुसरा एक शब्द आहे त्याला यंग्स मॉड्युलस. ठीक आहे. तर स्ट्रेस भागिले स्ट्रेन इक्वल टू काय असतं आपलं, यंग्स मॉड्युलस किंवा मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी. ठीक आहे. तर मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी ही डायरेक्ट स्ट्रेससाठी असते, ज्याच्यामध्ये डायरेक्ट स्ट्रेस असेल, तुमचा टेन्साइल स्ट्रेस असेल, कॉम्प्रेशन स्ट्रेस असेल, त्या ठिकाणी आपल्याला गुणधर्म कोणता भेटतो, मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी. आणि ज्यावेळेस तुमचा स्ट्रेस हा शिअर स्ट्रेसमध्ये असेल तर याच गुणधर्माला आपण काय म्हणतो, मॉड्युलस ऑफ रिजिडिटी. तर मॉड्युलस ऑफ रिजिडिटी हे शिअर स्ट्रेससाठी असतं, आणि मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी हे डायरेक्ट स्ट्रेस आणि स्ट्रेनसाठी असतं. त्याच्यासारखंच एक बल्क मॉड्युलस म्हणून असतं. बल्क मॉड्युलस हे व्हॉल्युमेट्रिक स्ट्रेस आणि व्हॉल्युमेट्रिक स्ट्रेन याच्यासाठी असतं. तर डायरेक्ट स्ट्रेससाठी मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी, शिअर स्ट्रेससाठी मॉड्युलस ऑफ रिजिडिटी, आणि व्हॉल्युमेट्रिक स्ट्रेस भागिले स्ट्रेन असेल त्याच्यासाठी बल्क मॉड्युलस असतं. तर या ठिकाणी मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी आपण पूर्वीच पाहिली, तरी परत एकदा लिहा. इन प्रोपोर्शनल लिमिट, जर लिमिट प्रोपोर्शनलमध्ये असेल तर डायरेक्ट स्ट्रेस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्ट्रेन असतं. याला काय म्हणायचं, मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी. तर स्ट्रेस भागिले स्ट्रेन इक्वल टू काय आहे, मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी.
आता स्ट्रेनला काय असेल, एकक नसतं, त्याच्यामुळं मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटीचं एकक जे असेल ते स्ट्रेसचंच एकक असेल बघा. मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटीचं जे एकक असेल ते स्ट्रेसचं जे एकक असेल तेच मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटीसाठी असतं. मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी आपण ई या सिम्बॉलने दाखवतो आणि ई इक्वल टू काय असतं, सिग्मा भागिले एप्सिलॉन. सिग्मा म्हणजे स्ट्रेस, ई आणि एप्सिलॉन म्हणजे स्ट्रेन. ठीक आहे, तर स्ट्रेस आणि स्ट्रेनचा ग्राफ काढला तर तो कसा असतो, एक स्ट्रेट लाईन असतो, म्हणजे स्ट्रेस इज डायरेक्टली प्रपोर्शनल टू स्ट्रेन. ठीक आहे, तर लक्षात काय ठेवायचं, ई इक्वल टू सिग्मा भागिले इप्सिलॉन, म्हणजे इलास्टिसिटी इक्वल टू स्ट्रेस भागिले स्ट्रेन. त्यानंतर जसं मॉड्युल्स ऑफ इलास्टिसिटी असतं तसंच मॉड्युल्स ऑफ रिजिडिटी असतं. तर रिजिडिटी ही टर्म आपण शिअर स्ट्रेसमध्ये येतो. जर तुमचं स्ट्रेसचा प्रकार हा शिअर स्ट्रेस असेल तर तुमचं गुणोत्तर असताना काय म्हणतात आपण त्याला, मॉड्युल्स ऑफ रिजिडिटी. तर बघा, मॉड्युल्स ऑफ रिजिडिटी इज ऑफन कॉल्ड ॲज द शिअर मॉड्युलस, शिअर मॉड्युलस हा काय, इट इज द रेशो बिटवीन शिअर स्ट्रेस आणि शिअर स्ट्रेन. म्हणजे शिअर स्ट्रेस आणि शिअर स्ट्रेनमधल्या रेशोला काय म्हणायचं आपण, मॉड्युल्स ऑफ रिजिडिटी. आणि डायरेक्ट स्ट्रेस आणि डायरेक्ट स्ट्रेनमधलं रिलेशन असेल त्याला इलास्टिसिटी. तर मॉड्युल्स ऑफ रिजिडिटी ही जी अक्षराने दाखवतो आपण, जी इक्वल टू काय, शिअर स्ट्रेस भागिले शिअर स्ट्रेन. तर शिअर स्ट्रेस टाऊ आणि शिअर स्ट्रेन सिग्मा. ठीक आहे, सो जी इक्वल टू टाऊ भागिले सिग्मा, याचं पण एकक तेच आहे, न्यूटन पर मीटर स्क्वेअर. आणि टर्म मॉड्युल्स ऑफ रिजिडिटीसाठी टर्म सिम्बॉल कोणता आहे, जी. त्यानंतर नेक्स्ट टर्म पॉईंट आहे आपला पॉयझन्स रेशो. तर पॉयझन रेशोची व्याख्या आहे, लॅटरल रेशो ऑफ लॅटरल स्ट्रेन टू लॉन्जिट्युडनल स्ट्रेन. म्हणजे एखाद्या सिंगल स्ट्रेसमुळं निर्माण होणारे लॅटरल स्ट्रेन आणि लॉन्जिट्युडनल स्ट्रेन यांच्या गुणोत्तराला काय म्हणतात आपण, पॉयझन्स रेशो म्हणतो. तर लॅटरल स्ट्रेन भागिले लिनियर स्ट्रेन इक्वल टू कॉन्स्टंट. तर कॉन्स्टंटला काय म्हणायचं आपण, पॉयझन्स रेशो. आणि हा कशाने डिनोटेड करतो, म्यू या शब्दाने किंवा वन बाय यम, म्यू और वन बाय यम. लॅटर पॉयझन्स रेशोसाठी काय सिम्बॉल, म्यू किंवा वन बाय यम. तर चला आपण काय करू आता, याच्यावर आधारित काय करू आपण, जे निमीच्या पुस्तकात सॉल्व केलेले प्रश्न उत्तर आहेत त्याच्यावर आपण कॉन्सन्ट्रेट करू. तर सगळ्यात पहिले मॉड्युल्स ऑफ इलास्टिसिटी, त्यानंतर मॉड्युल्स ऑफ रिजिडिटी, त्यानंतर पॉयझन्स रेशो आपण बघितलेला आहे. तर फर्स्ट प्रॉब्लम आहे, स्टील रॉड ऑफ 10 mm डायमीटर अँड 175 mm लॉंग. स्टीलचा रॉड आहे, 10 मीटरचा डायमीटर आहे त्याचा, 10 mm आणि 175 mm त्याची लांबी आहे. या रॉडला आपण टेन्साईल लोड दिला 15 kN. या रॉडला काय केलं, टेन्साईल लोड 15 kN दिला आहे. जर ई इक्वल टू 2×10⁵ न्यूटन पर मिलीमीटर स्क्वेअर, ई इक्वल टू काय आहे, यंग्स मॉड्युल्स किंवा मॉड्युल्स ऑफ इलास्टिसिटी. तर कॅल्क्युलेट द चेंज इन लेंथ, तर तुम्हाला काय करायचं आहे, डेल्टा एल काढायचं आहे. काय करायचं आहे तुम्हाला, चेंज इन लेंथ काय काढायचं आहे, डेल्टा एल. सो बघा, सर काय दिलं आहे तुम्हाला, टेन्साईल लोड. सो एफ इक्वल टू किती आहे, 15 kN. किलो न्यूटनचं काय केलं मी,
न्यूटन मध्ये एक नोट केलं तर त्याला कितीने मल्टीप्लाय केलं आपण 1000 ने. सो 15 × 1000 म्हणजे 15000 न्यूटन आले. नंतर एरिया ऑफ क्रॉस सेक्शन आहे डायमीटर 10 mm असल्यामुळे रेडियस किती घेतली त्याची आपण 5 mm घेतली. सो वर्तुळाच्या क्षेत्रफळाच्या सूत्रानुसार पाय आर स्क्वेअर झालं. सो 22/7 × 5 × 5 जर कॅल्क्युलेशन केलं तर एरिया तुमचा किती येईल 78.57 mm² 78.57 mm². सो स्ट्रेस इक्वल टू काय झाला मग फोर्स भागिले एरिया. आणि स्ट्रेस आपला फोर्स आला होता 15000 न्यूटन. एरिया कॅल्क्युलेट केला आपण काय 78.57 त्याला आपण कन्वर्ट केले बघा इथं पॉईंटमध्ये इंटू 100 केलं म्हणजे 78 किती निघून आपण 100 निघूनल्यामुळे आपल्याला डेसिमल पॉईंट कुठं आला 0.785. तर याचं उत्तर आहे 191.191 न्यूटन पर मिलीमीटर स्क्वेअर 191 न्यूटन पर मिलीमीटर स्क्वेअर. तर स्ट्रेस आला तुमचा 191 न्यूटन पर मिलीमीटर स्क्वेअर. तुम्हाला काय दिले आता ई दिलेले ई इक्वल टू किती आले मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी दिलेले 2×10⁵ N·m². तर तुम्हाला माहिती यंग्स मॉड्युलस इक्वल टू काय स्ट्रेस भागिले स्ट्रेन. यंग्स मॉड्युलस इक्वल टू काय तुम्हाला माहिती आहे स्ट्रेस भागिले स्ट्रेन. तर याच्यावरून तुम्हाला ईची किंमत माहिती आहे स्ट्रेसची किंमत माहिती या याच्यावरून सूत्रामधून काय होईल तुम्हाला स्ट्रेनची किंमत निघेल. स्ट्रेन इक्वल टू किती येईल मग तुमचा 191 भागिले 2×10⁵. तर या ठिकाणी स्ट्रेन आला तुमचा 191 भागिले 2×10⁵. तर डेल्टा एल इक्वल टू काय मग स्ट्रेन गुणिले ओरिजिनल लेंथ. स्ट्रेन गुणिले काय तुमची ओरिजिनल लेंथ येईल. डेल्टा एल इक्वल टू स्ट्रेन इंटू तुमचा एल एल इक्वल टू किती आहे तुमची मूळ लांबी 175 मिलीमीटर. याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर तुमचं उत्तर येईल बघा 0.167. सो डेल्टा एल इक्वल टू 0.167 येईल तुमची किंमत. ठीक आहे. यानंतर दुसरा प्रश्न बघा. बार ऑफ स्टील 2.5 cm डायमीटर वॉज सब्जेक्टेड टू कॉम्प्रेसिव लोड ऑफ 4500 kg. स्टील बारचा डायमीटर किती आहे 2.5 cm आहे आणि याला लोड किती दिला आपण 4500 kg लोड दिला आहे. कॉम्प्रेशन ऑफ इन लेंथ ऑफ 20 cm वॉज फाउंड टू बी 0.08 cm. तर लोड लावल्यामुळे तुमची मूळ लांबी किती होती तुमची 20 cm होती आणि त्याच्यामध्ये काय झालं कॉम्प्रेस झाल्यामुळे ती लांबीमध्ये किती कॉम्प्रेस झाली ती 0.08. तुम्हाला काय करायचं याच्यामध्ये यंग्स मॉड्युलस काढायचं ईची किंमत काढायची. तुम्हाला काय याची किंमत काढायची यंग्स मॉड्युलस काढायचं. तर यंग्स मॉड्युलस इक्वल टू काय असतं स्ट्रेस भागिले स्ट्रेन. स्ट्रेस भागिले स्ट्रेन तर सगळ्यात पहिले तुमचा स्ट्रेस कॅल्क्युलेट होईल. त्यानंतर तुम्हाला काय लागेल स्ट्रेन कॅल्क्युलेट करावं लागेल. तर गणितामध्ये मूळ लांबी आणि लांबी झालेला बदल दिलेला आहे त्याच्यावरून स्ट्रेन कॅल्क्युलेट करता येईल. आणि बारचा डायमीटर आणि फोर्स दिला आहे त्याच्यावरून तुम्हाला काय करावं लागेल स्ट्रेस कॅल्क्युलेट करावं लागेल. ठीक आहे. सो डायमीटर ऑफ बार इक्वल टू 2.5 cm आहे. फोर्स अप्लाइड इक्वल टू 4500 kg आहे. फोर्स अप्लाइड इक्वल टू किती आहे 4500. सो चेंज इन लेंथ ओरिजिनल लेंथ तुमची आहे बघा ओरिजिनल लेंथ आहे तुमची 20 cm आणि लांबी झालेला बदल किती आहे 0.08. सो एरिया ऑफ क्रॉस सेक्शन इक्वल टू π/4 d². इथे या ठिकाणी काय केलेलं तुम्हाला डायमीटरचं रेडियसमध्ये कन्वर्ट केलेलं नाही तर हे वर्तुळाचं सूत्र दुसरं डायमीटरचं माहीत असेल तर π/4 d² असतं.
सो पाय बाय 4 गुणिले डायमीटर 2.5 सेंटीमीटर स्क्वेअर। तर येतं या ठिकाणी त्यांनी कॅल्क्युलेशनमध्ये दिलेले पाय इंटू 6.25 डिवायडेड बाय 4 सेंटीमीटर स्क्वेअर। ॲक्च्युली तुम्ही डायरेक्ट कॅल्क्युलेशन करून किंमत लिहिली तरी चाललं असतं। त्यानंतर स्ट्रेस इक्वल टू फोर्स भागिले एरिया। फोर्स आहे तुमचा किती, 4,500, आणि एरिया क्रॉस सेक्शन आला पाय इंटू 6.25 डिवायडेड बाय 4। जर कॅल्क्युलेशन केलं तर तुमचं उत्तर येईल बघा, स्ट्रेस इक्वल टू 2,880 भागिले पाय के जी पर सी एम स्क्वेअर। तुम्ही कॅल्क्युलेशन पायची किंमत टाकून कॅल्क्युलेशन करू शकता। सो स्ट्रेन इक्वल टू काय असतं तुमचं, चेंज इन लेंथ डिवायडेड बाय ओरिजिनल लेंथ। तर कॉम्प्रेशन तुमचं किती झालेले, डेल्टा एल इक्वल टू 0.08 डिवायडेड बाय 20। सो डेसिमल पॉईंट कॅल्क्युलेशन कट करायचे असेल तर 8/1000/20 आलं। सो स्ट्रेन इक्वल टू 4/10000। स्ट्रेन इक्वल टू किती आलं तुमचं, 4/10000। त्यानंतर यंग्स मॉडेलचं सूत्रानुसार स्ट्रेस भागिले स्ट्रेन आहे। स्ट्रेसची किंमत आहे 2,880/5 आलं। स्ट्रेन चाली स्ट्रेन भागिले होतं 4/10000। भागिलेचं चिन्ह कॅन्सल केलं तर 4 वर जातील, 10,000 खाली येईल, आणि मग तुमचं कॅल्क्युलेशन दाखवलेलं इथं बघा, उत्तर किती आहे, 2.292 गुणिले 10^6 के जी पर सी एम स्क्वेअर। 2.292 इंटू 10^6 बघा, आता 22,92,000 के जी, त्याचं कन्वर्जन केलं आपण 2.292, म्हणजे 6 डेसिमल पॉईंट आपण इकडे घेतले, तर दशांश 2.2 पुढे दिल्यामुळं आपण त्याला काय केलं, 10^6 काय केलं, मल्टिप्लाय केलं दशांश 2 पुढे दिल्यामुळं। ठीक आहे, तर हे तुमचं उत्तर होईल। त्याच्यामध्ये तुम्हाला निर्माण झालेलं यंग्स मॉडेलस बोला सॉरी यंग्स मॉडेलची किंमत किती येईल, 2.92 इंटू 10^6 के जी पर सी एम स्क्वेअर। शेवटचा प्रश्न बघू आपण। ठीक आहे, अ फोर्स ऑफ 10 टन्स इज अप्लाइड ॲक्सिली ऑन ए रॉड ऑफ 12 सेंटीमीटर डायमीटर। फोर्स किती आहे, 10 टन। 10 टन म्हणजे किती, 10×1000 kg। सो उत्तर किती, कन्वर्जन किती दिलं आहे, 10^4 kg। 10^4 kg डायमीटर ऑफ रॉड किती आहे, 12 सेंटीमीटर। डायमीटर ऑफ रॉड वर काहीतरी मिस्टेक दिसायली, 12 सेंटीमीटर दाखवले खाली, 1.2 सेंटीमीटर दाखवले। ठीक आहे, डायमीटर ऑफ रॉड आपण काय करू, 1.2 सेंटीमीटर घेऊ, डायमीटर ऑफ रॉड 1 सेंटीमीटर। ओरिजिनल लेंथ 100 mm, म्हणजे या कॅपिटल एल इक्वल टू किती तुमचं, 100 mm आहे, आणि यंग्स मॉडेलची किंमत किती दिली, 2×10^12 के जी पर सी एम स्क्वेअर। तर स्ट्रेस येईल तुमचा, फोर्स अप्लाइड आहे तुमचा 10^4, एरिया ऑफ क्रॉस सेक्शन येईल तुमचा पाय बाय 4 इंटू डी स्क्वेअर, पाय बाय 4 डी स्क्वेअर। वर 12 आपलं काय होतं, मिलीमीटर होतं, त्याला काय केलं आपण 10 भागितलं तर 1.2 सेंटीमीटरमध्ये येईल, आणि खालचे जेवढे भाग आहे डी पाय बाय 4 आहे किंवा इथं 12/10 आहे किंवा 12/10 आहे, याचं कॅल्क्युलेशन केलं तर ते वर जातील, आणि उत्तर येईल तुमचं 10^6 डिवाइडेड बाय 36 पाय। याचं आणखी कॅल्क्युलेशन केलं तर ते तुमचं 8,841 के जी पर सेंटीमीटर स्क्वेअर येईल। सो स्ट्रेस किती आला तुमचा, 8,841 के जी पर सेंटीमीटर स्क्वेअर। तुम्हाला माहिती आहे स्ट्रेस भागिले स्ट्रेन इक्वल टू काय होतं आपल्याकडं, यंग्स मॉडेलस। स्ट्रेस भागिले स्ट्रेन इक्वल टू काय आहे, यंग्स मॉडेलस। तर स्ट्रेन इक्वल टू तर स्ट्रेन इक्वल टू
यंग्स मॉड्युलस इकडे आलं, स्ट्रेस भागिले यंग्स मॉड्युलस. सो स्ट्रेन आलाय तुमचं बघा, कॅल्क्युलेशन केलं तर 4420.5 गुणिले 10^-12 हे खाली भागिले असतं, ते जर आपण घातांकाच्या नियमानुसार वर गेलं तर ते काय होईल, 10^-12 होऊन जाईल. सो स्ट्रेस आलाय तुमचा 8841 के जी पर सेंटीमीटर स्क्वेअर, आणि स्ट्रेन आलाय 4420.5 10^-12, स्ट्रेनला एकक नसतं. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही नेहमीच्या पुस्तकातून सॉल्व केलेले प्रश्नांची प्रॅक्टिस करा, आणि जे सॉल्व न केलेले त्याची सुद्धा सॉल्व करायचा प्रयत्न करा. आज आपण 7